It's okay. So this is the first lecture that we started. The reason for behind taking this online lecture is that there are so many students who are not able to join because of their works. There are offline classes which were going on in the schools or colleges. They did not get the sufficient time, or sometimes they miss the lecture. So we started this the series of online lectures for those students who are preparing for the HSC board examination, which is coming in the month of February. या ठिकाणी आपले जे काही विद्यार्थी आहेत, आता फेब्रुवारी 2025च्या परीक्षेला बसणारे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण ऑनलाईन लेक्चर सिरीज चालू केलेली आहे. सो and in these lectures we will focus on only those topics which are very useful for you to score good marks. And in this first lecture we have to concentrate on the question number 5A, that is based on the history of novel. जर तुम्हाला या ठिकाणी तुमची जी काही प्रश्नपत्रिका आहे किंवा कृतीपत्रिका आहे त्यामधील क्वेश्चन नंबर 5 जो काही आहे, 5 मध्ये देर आर सब 4 क्वेश्चन्स A, B, C आणि D. तर क्वेश्चन नंबर 5A जो काही आहे that is completely based on this chapter history of novel. 4 marks are given for this chapter, and this chapter in comparison with others definitely you will get 4 out of 4 marks. The reason for behind that I am going to say that is that because all the questions, all the activities which are asked here are in the form of objective type questions. म्हणतो आपण त्याला पूर्णपणे ऑब्जेक्टिव्ह टाइप क्वेश्चन्स या ठिकाणी विचारले जाणार आहेत. या ठिकाणी there are no short the questions which like we have to write down in 20-30 words answers अशा पद्धतीने जे काही लिहितो आपण 20-30 शब्दामध्ये उत्तर, त्या पद्धतीचा हा प्रश्न नाही आहे. पूर्णपणे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स या ठिकाणी आहेत. मग ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन म्हणजे काय? सो ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स आर दोज क्वेश्चन्स which are like fill in the blanks, रिकाम्या जागा भरा म्हणतो आपण त्याला. चूज द करेक्ट पेअर, योग्य जोडी निवडा असं आपण म्हणतो त्याला. किंवा पिक आउट द ऑड वर्ड्स, गटात न बसणार शब्द, म्हणजे दॅट इज कम्प्लिटली ऑब्जेक्टिव्ह. पूर्णपणे ऑब्जेक्टिव्ह असणारा हा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी यू हॅव टू जस्ट पिक अप द ऑब्जेक्टिव्ह. यू डोंट नीड टू राईट डाऊन द आन्सर्स ऑफ दीज क्वेश्चन्स. इथं उत्तर लिहिण्याची आवश्यकता नसते. वी हॅव टू चूज द पर्टिक्युलर विच इज करेक्ट ऑब्जेक्टिव्ह. ओके, सो वी विल स्टार्ट आवर टुडेज लेक्चर विदिन द नेक्स्ट 2 days. I think we will finish this chapter. We need 2 lectures near about 1 hour. 1 तासाचे 2 lectures या ठिकाणी आपल्याला या चॅप्टर साठी पुरेसे आहेत. सो इन द फर्स्ट चॅप्टर, फर्स्ट lecture we have to concentrate on the history of novel, and the most important thing that the elements आहेत आणि types of novels, हा जो काही सेक्शन आहे यावरती फोकस करायचे. सो लेट्स सी. या हिस्ट्री ऑफ नॉव्हेल या चॅप्टर मध्ये नेमकं काय पाहायचं आहे आपल्याला, किंवा नेमकं कोणत्या प्रकारचा ऑब्जेक्टिव्ह विचारला जाणार आहे ही महत्वाची गोष्ट आहे. मग या हिस्ट्री ऑफ नॉव्हेल मध्ये जर पाहिलं आपण तर स्पेशली द हिस्ट्री वॉज सो लॉंग. या ठिकाणी जर इतिहास जर बघितला तो 16-17 सेंचुरी पासूनचा इतिहास आहे आपल्या साहित्याचा अबाउट इंग्लिश लँग्वेज. बट वी हॅव टू जस्ट पे द कॉन्सन्ट्रेशन ड्युरिंग द 18th century. जे काही 18वे शतक आहे त्या शतकाबद्दलची थोडीफार माहिती. वी डोंट नीड अ डीप नॉलेज. या ठिकाणी एक गोष्ट महत्वाची लक्षात घ्या की जो कंटेंट तुमच्या टेक्स्टबुक मध्ये प्रिस्क्राईब केलेला आहे त्याच संदर्भातील मुद्द्यांवरती ऑब्जेक्टिव्ह विचारलं जाणार आहे.
पूर्ण इतिहासावरती या ठिकाणी 18व्या शतकामध्ये भरपूर काही लिहिलं गेलेलं आहे. बट द कंटेंट विच इज प्रिस्क्राइब्ड इन युअर बुक, तुमच्या टेक्स्टबुक मध्ये जो कंटेंट आहे त्याच वरती आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. सो 18th सेंचुरी जे काही शतक आहे दॅट इज द एज ऑफ इंटेलेक्च्युअल अँड सेंटिमेंटल स्पिरिट म्हणतो आपण. दॅट इज द एज ऑफ नॉव्हेल म्हणतो, रिअलिस्टिक प्लेन अँड नॉव्हेल्स. या गोष्टी या ठिकाणी या 18व्या शतकामध्ये खऱ्या अर्थानं ज्या आपल्या टेक्स्टबुक मध्ये प्रिस्क्राईब केलेल्या आहेत त्यांच्याच बद्दलची आपल्याला माहिती घ्यायची. मग या 18व्या शतकामध्ये काय झालेलं आहे? इन दॅट 18th सेंचुरी द फर्स्ट थिंग दॅट नॉव्हेल्स हा जो काही साहित्याचा प्रकार आहे, साहित्य तुम्हाला माहिती असेल, इट इज फाउंड इन डिफरंट फॉर्म्स. लिटरेचर इज फॉर्म्ड इन टू डिफरंट कॅटेगरीज म्हणतो आपण त्याला. देर आर डिफरंट टाइप्स ऑफ लिटरेचर म्हणतो. आणि अमंग देम त्यांच्यामध्ये जर बघितलं आपण तर नॉव्हेल जो काही घटक आहे किंवा नॉव्हेल हा जो काही कंटेंट आहे, द लास्ट इयर आय थिंक दोज हू स्टडीड we have taken the information of the drama. ज्यावेळेस मी 11वीला होता त्यावेळेस ड्रामा हा जो काही सेक्शन आहे तो या ठिकाणी आपण पाहिला होता. किंवा ड्रामा नाटक म्हणजे काय, नाटकाचे प्रकार किती आहे. तसं फॉर 12th स्टँडर्ड 12वी साठी हा नॉव्हेल सेक्शन खूप महत्वाचा आहे. मग या 18व्या शतकामध्ये विच इज नोन ॲज द एज ऑफ इंटेलेक्च्युअल अँड सेंटिमेंटल स्पिरिट जे म्हणून ओळखलं जातो, त्या कालावधीमध्ये नॉव्हेल ट्राईड टू मेक द लाईफ पर्पजफुल. इट गेन्स द पॉप्युलरिटी. खऱ्या अर्थाने या नॉव्हेलचा प्रसार किंवा प्रसिद्धी जर मिळाली असेल तर ती 18व्या शतकामध्ये मिळालेली आहे. सो वी हॅव टू जस्ट पे कॉन्सन्ट्रेशन ऑन द कंटेंट दॅट इज प्रिस्क्राइब्ड इन युअर टेक्स्टबुक. देन आतापर्यंत आपण बघितलं की नॉव्हेलचा ग्रोथ झाला. नॉव्हेल या 18व्या शतकामध्ये खूप प्रसिद्ध झाली. मग नॉव्हेल म्हणजे काय असतं नेमकं? सो दॅट द डेफिनेशन ऑफ द नॉव्हेल, कादंबरीची व्याख्या काय आहे, कादंबरीमध्ये नेमकं काय असतं. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन नॉव्हेल अँड ड्रामा, व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन शॉर्ट स्टोरीज अँड नॉव्हेल, यामध्ये फरक काय. म्हणजे त्याची व्याख्या जर बघायची झाली तर नॉव्हेल म्हणजे काय, नॉव्हेल इज अ रिलेटिव्हली लॉंग नॅरेटिव्ह फिक्शन which describe the intimate human experiences normally in prose form. There are 3 different definitions are there. या ठिकाणी 3 वेगवेगळ्या जरी व्याख्या दिसत असल्या स्क्रीनवरती नॉव्हेलच्या तरी तिन्हीचा अर्थ एकच आहे. नॉव्हेल काय आहे? इट इज रिटन इन प्रोज फॉर्म. फर्स्ट थिंग या ठिकाणी हिचं जे काही लिखाण आहे किंवा ही जी काही कादंबरी आहे ही खऱ्या अर्थाने प्रोज फॉर्म मध्ये लिहिलेली आहे. इट इज लॉंग इन कंपॅरिझन विथ अदर लिटरेचर्स. जर आपण बघितलं या ठिकाणी की ही जी काही नॉव्हेल आहे, ही जी काही कादंबरी आहे, इट वॉज सो लॉंग इन कंपॅरिझन विथ अदर लिटरेचर फॉर्म्स. इतर जे काही साहित्याचे प्रकार आहेत त्यामध्ये जर बघितलं तर नॉव्हेल ही इतर साहित्यापेक्षा खूप number of pages are more in comparison with others. Another important thing that you have to concentrate on, it is written in narrative form. ही निवेदनाच्या स्वरूपामध्ये सादर केलेली असते. इट मीन्स दॅट there is someone who is describing that novel in front of you. ज्यावेळेस आपण एखादी कादंबरी वाचतो त्यावेळेस ती कादंबरी that there may be a character, any one character is there who can narrate the story in front of you. जसं आपण नाटक बघितलं, नाटकामध्ये वेगवेगळी पात्र या ठिकाणी त्या स्टेजवर परफॉर्म करत असतात. कॅरेक्टर्स परफॉर्म्स ऑन द स्टेज. इन ड्रामा म्हणतो आपण, नाटकामध्ये हे होतं. परंतु कादंबरीमध्ये काय होतं की इट इज अ फॉर्म, इट इज अ नॅरेटिव्ह फिक्शन. काल्पनिक असेल, या ठिकाणी विषय कोणताही असू शकतो कादंबरीचा, दॅट मे बी अ काय म्हणतो आपण इमॅजिनेटिव्ह ऑर बेस्ड ऑन द रियालिटी. आणि त्यामध्ये काय व्यक्त केलं जातं तर या ठिकाणी नॉव्हेल डिस्क्राइब द ह्युमन एक्सपिरियन्सेस, इंटिमेट ह्युमन एक्सपिरियन्सेस. या कादंबरीमध्ये जर बघितलं आपण तर या कादंबरीमध्ये मानवी स्वभावांचं चित्रण त्या ठिकाणी केलेलं असतं. मानवाचे जे काही स्वभाव आहेत, ते कल्चर असेल, त्याचं वागणं असेल, त्याचं बिहेवियर असेल, त्याचे क्वालिटीज असतील, डिसक्वालिटीज असतील, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी या कादंबरीमध्ये नॅरेट केल्या जातात, त्याचं वर्णन केलं जातं. आणि त्याच वर्णन केलेल्या प्रोज फॉर्मला आपण या ठिकाणी काय म्हणू शकतो, दॅट इज नॉव्हेल.
सेकंड डेफिनेशन जर या ठिकाणी बघितली, इट इज अन एक्सटेंडेड वर्क इन प्रोज. आता मी तुम्हाला आता हे सांगितलं की ही जी काही साहित्याचा प्रकार आहे, नॉव्हेल हा जो काही साहित्याचा प्रकार आहे, यामध्ये काय झालेलं आहे की इन कंपॅरिझन विथ अदर्स, इतरांची जर तुलना या ठिकाणी केली तर त्या तुलनेने आपल्या लक्षात येतं की हा जो काही कंटेंट आहे, हा कंटेंट इतर साहित्याच्या प्रकारापेक्षा खूप जास्त काय आहे, नंबर ऑफ पेजेस आर मोर, त्याची संख्या जास्त आहे, लेंथ जास्त आहे, या ठिकाणी आपणास पाहावयास मिळते. देन पुढे काय आहे, आयदर फिक्शियस और पार्टली सो डीलिंग विथ द कॅरेक्टर्स, ऍक्शन, थॉट्स, स्पेशली इन द फॉर्म ऑफ स्टोरी. नेमकं चित्रण कशाचं आहे, डीलिंग विथ द कॅरेक्टर्स, ऍक्शन, थॉट, स्पेशली इन द फॉर्म ऑफ स्टोरी म्हणतो आपण. कथेच्या स्वरूपामध्ये मानवांच्या स्वभावाचं, मानवांच्या कृतीचं, मानवांच्या विचाराचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. आता परीक्षेला ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्न काय येऊ शकतात या ठिकाणी, कशा पद्धतीने प्रश्न विचारले जाऊ शकतात. द फर्स्ट थिंग यू हॅव टू कीप इन युअर माइंड दॅट नॉव्हेल इज written in prose form. That word you have to keep in your mind. I will take the pointer. Where is pointer? This. That word, which narrative fiction. It is written in prose form. ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला लक्षात ठेवल्या पाहिजेत की नॉव्हेल इज written in prose form. The first thing, it is long in comparison with others. It is written in narrative form. याच्यामध्ये नॅरेटिव्ह फॉर्म मध्ये या ठिकाणी ती मांडली जाते, तिचं सादरीकरण केलं जातं. अँड नेक्स्ट थिंग दॅट इट डिस्क्राइब द ह्युमन एक्सपिरियन्सेस, मानवी स्वभावांचं चित्रण या ठिकाणी केलं जातं. या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. डू यू अंडरस्टँड व्हॉट आय एम गोइंग टू टेल यू? If you understand what I am going to tell you, write down in the comment section. Sir, yes, we try our best to understand. Yes? Yes. Only few students, they are giving the reply. Do you understand? Am I ask you something? Yes, write down in the comment section. Do you understand what I am going to tell you? What are you listening? Yes? Okay. Now the next thing that we have to see is that in short काय काय आहे त्या ठिकाणी बघूया आपण पुढे. 18th सेंचुरी जे काही आहे, 18वं शतक जे काही आहे, त्या 18व्या शतकामध्ये दोन गोष्टी या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत इन कन्सर्न विथ द लिटरेचर. साहित्याचा जर विचार केला तर 18व्या शतकामध्ये वी गॉट टू डिफरंट फॉर्म्स ऑफ लिटरेचर दॅट बिकेम सो फेमस इन द 18th सेंचुरी. 18व्या शतकामध्ये या ठिकाणी काय झालेलं आहे की दोन साहित्याचे प्रकार हे आपणास लाभलेले आहेत किंवा मिळालेले आहेत. पण कोणते आहेत? द फर्स्ट थिंग दॅट इज पिरियडिकल एसेज अँड द सेकंड इज नॉव्हेल. कोणत्या दोन गोष्टी आहेत? एक पिरियडिकल एसेज आणि नॉव्हेल हे दोन साहित्याचे प्रकार दॅट इज द गिफ्ट ऑफ 18th सेंचुरी. 18व्या शतकाची या समाजाला सगळ्यात मौल्यवान भेट कोणती मिळालेली असेल तर ती म्हणजे पिरियडिकल एसेज आणि नॉव्हेल. खूप प्रसिद्ध झाले होते. द वर्ड नॉव्हेल इज डिराइव्ड फ्रॉम इटालियन वर्ड नॉव्हेला. आता ज्या अर्थी आपण या वर्षी नॉव्हेलचा अभ्यास करतो आहोत, जसं आपण गेल्या वर्षी पाहिलं की ड्रामा म्हणजे काय असतं, व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ ड्रामा, हा शब्द कशा पद्धतीनं वापरला गेला, त्याचे टाइप्स कोणते होते, या सगळ्या गोष्टी जशा आपण 11वीला अभ्यासल्या होत्या ड्रामाच्या संदर्भामध्ये, त्याच पद्धतीनं आपणास काय करायचं या ठिकाणी की नॉव्हेल म्हणजे काय, नॉव्हेल या शब्दाची
जी काही उत्पत्ती आहे तो कसा तयार झालेला आहे, नेमकं काय त्या ठिकाणी आहे, या गोष्टी आपल्याला पाहणं गरजेचं आहे. सो द वर्ड नॉव्हेल जी काही आहे, कादंबरी जो काही आपण हा शब्द म्हणतो, तो खऱ्या अर्थाने इटालियन भाषेतील नॉफेला या शब्दापासून घेतलेला आहे. मग याचा अर्थ काय आहे? इट मीन्स न्यू. पहा, ऑब्जेक्टिव्ह परीक्षेला बऱ्याच वेळेस या कंटेंटवर विचारलेलं आहे की द वर्ड नॉव्हेल इज डिराइव्ड फ्रॉम which language. You have to choose Italian language. Which word of Italian language? Novella. And novella means what? New. या तीन गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे इन कन्सर्न विथ अवर ऑब्जेक्टिव्ह टाइप क्वेश्चन्स. सेकंड थिंग जी तुम्हाला मी आता सांगितले की ऑल रायटिंग इज इन प्रोज फॉर्म इन लॉंग नॅरेटिव्ह स्टाईल. हे कादंबरीमध्ये जेवढं काही लिखाण केलेलं असतं ते पूर्ण लिखाण कशामध्ये आहे? इट इज इन प्रोज फॉर्म. पद्य आणि गद्य असे दोन प्रकार पडतात मराठीमध्ये. आपण बघतो की साहित्याचं, बरोबर आहे, प्रोज असतं आणि पोएट्री. सो सगळं काही लिखाण असेल ते प्रोज फॉर्म मध्ये केलेलं आहे अँड दॅट इज इन लॉंग नॅरेटिव्ह स्टाईल. काय आहे नॉव्हेलमध्ये? डिस्क्राइब्स द ह्युमन एक्सपिरियन्सेस. मानवी स्वभावाचं वर्णन या ठिकाणी केलेलं असतं. कुठे? इन नॉव्हेलमध्ये. Narrates a story, embellishing it with more details of time, place, nature, people, and their minds, their gestures, and activities. A detailed description of human experiences, human thoughts, human culture, their behavior, their gesture, their activities, या सगळ्यांचं सविस्तरपणे वर्णन या कादंबरीमध्ये केलेलं असतं. And then another thing, it creates the picture of the society of that time. ज्यावेळेस आपण एखादी कादंबरी वाचतो, we got or we attach with that particular काय म्हणतो आपण त्याला, त्यावेळेची जी काही सोसायटी आहे, म्हणजे त्यावेळेचा जो काही कालखंड आहे, त्यावेळेचा जो काही समाज आहे, त्या समाजाचं चित्रण आपल्या समोर या ठिकाणी पूर्णपणे उभं राहतं. नॉव्हेल गिव्स अ पिक्चर ऑफ द सोसायटी ऑफ दॅट टाइम. वी अटॅच टू दॅट पर्टिक्युलर पिरियड. ज्यावेळेस आपण एखादी कादंबरी वाचतो, आपल्याकडे भरपूर अशा मराठीमध्ये सुद्धा कादंबऱ्या आहेत. छावा आहे खऱ्या अर्थानं, विच डिस्क्राइब द पिक्चर ऑफ ग्रेट किंग. या कादंबरीचं ज्यावेळेस आपण वाचन करतो त्यावेळेस आपण त्या पिरियडशी, म्हणजे त्या ज्या कालावधीमध्ये ती कादंबरी लिहिलेली आहे त्या कादंबरीच्या कालावधीशी आपण त्या ठिकाणी काय करत जातो असतो, त्याचं वी कॅन गेट रिसेंबल्स म्हणतो आपण, त्याची परिचित होण्याचा किंवा ते आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी ते अनुभवत असतो. मेक्स लाईफ इजियर टू अंडरस्टँड दॅन इन ड्रामा अँड पोएट्री. या ठिकाणी साहित्यामध्ये काय असतं? साहित्यामध्ये याच गोष्टी असतात. द फिलिंग्स, द इमोशन्स, द पिक्चर्स, बिहेवियर्स ऑफ ह्युमन काइंड इज डिस्क्राइब्ड इन द लिटरेचर म्हणतो आपण. साहित्यामध्ये याचंच वर्णन असतं. परंतु यांची जर तुलना केली आपण पोएट्रीशी केली, ड्रामाशी केली, किंवा अदर पार्ट्स, बॅलड्स आहे, शॉर्ट स्टोरीज आहेत, यांच्याशी जर तुलना केली तर हे जे काही लाईफ आहे मानवाचं, ते लाईफ जर समजून घ्यायचं असेल तर या ठिकाणी नॉव्हेलच्या माध्यमातून तुम्हाला, किंवा इतरांशी ज्यावेळेस तुलना करतो आपण, ड्रामा असेल किंवा इतर पार्ट्स असतील, त्यांच्याशी जर तुलना केली तर यू विल गेट बेटर अंडरस्टँडिंग ऑफ द नॉलेज अबाउट दॅट पर्टिक्युलर लाईफस्टाईल ऑफ द पीपल्स. कुणाच्या माध्यमातून? नॉव्हेलच्या माध्यमातून. ओके, देन as I tell you another important thing. आतापर्यंत जो काही घटक बघितला त्यामध्ये ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या मी तुम्हाला सांगितलं की कोणत्या गोष्टीवर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. नाउ in this slide which is describe the different elements of the novel. या ठिकाणी जर बघितलं तर ही जी काही स्लाइड आहे, ही स्लाइड काय करते की डिस्क्राइब्स the different elements of the novel. कादंबरीचे जे वेगवेगळे घटक आहेत या घटकांची माहिती किंवा नंबर ऑफ एलिमेंट्स या ठिकाणी डिस्क्राइब केलेले आहेत. मग ते कोणकोणते एलिमेंट्स आहेत? एवढ्याच एलिमेंटचा अभ्यास आज आपल्याला याच्या ऑनलाईन लेक्चर मध्ये करावायचा आहे. वी हॅव टू जस्ट लर्न दीज 6 एलिमेंट्स ऑफ द नॉव्हेल. कादंबरीचं जर म्हणजे हा जो काही चॅप्टर आहे आपला, कोणता चॅप्टर आहे? हिस्ट्री ऑफ नॉव्हेल. याचा जर आपण विचार केला तर इट इज डिव्हायडेड इंटू 2 पार्ट्स. म्हणून आपण 2 पार्ट मध्ये याचं वर्गीकरण करू शकतो.
The first part that consists the history of that particular period, 18th century, what is meant by novel, how it is originated and the elements of the novels हा एक पहिला घटक झाला. And the second आहे the types of the novels and novels written by the novelist. तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही एखाद्या कंटेंटचा अभ्यास करत असता त्यावेळेस तो अभ्यास करत असताना ट्राय टू डिवाइड इट. दॅट इज द फर्स्ट पार्ट, दॅट इज द सेकंड पार्ट. या पद्धतीने वर्गीकरण करत जावा आणि वर्गीकरण केल्यानंतर निश्चितपणे तुम्हाला या ठिकाणी काय होणार आहे, यू विल अंडरस्टँड की नेमकं कोणत्या घटकावरती फोकस करायचा आहे. ॲज यू नो, तुम्हाला माहिती आहे की ॲट द बिगिनिंग ऑफ द अकॅडमिक इयर, ज्यावेळेस अकॅडमिक इयरची सुरुवात होते त्यावेळेस टीचर्स डिस्क्राइब्स द फॉर्मॅट, टीचर गिव्स द लेआउट ऑफ युअर ॲक्टिव्हिटी शीट, टीचर डिस्क्राइब्स हाऊ द टेक्स्ट बुक इज बाइंड फॉर यू. या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितल्या जातात का, इफ यू नो वेअर टू गो, जर तुम्हाला माहिती असेल की आपल्याला कुठे जायचंय, यू विल चूज द करेक्ट पाथ, तुम्ही योग्य त्या मार्गाचा अवलंब करू शकता. सो व्हेनेवर यू स्टडी, ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करत असणार आहेत, सो ट्राय टू फोकस ऑन what to learn, काय शिकायचंय मला, which things that I need to pay concentrate, कोणत्या गोष्टीवर भर द्यायचा आहे, या गोष्टी मला तुम्ही माहिती किंवा जाणून त्याची माहिती घेतली पाहिजे. ओके, सो दोन भाग या ठिकाणी आपण पाडलेले आहेत हिस्ट्री ऑफ नॉव्हेलचे. पहिला जो कंटेंट आहे तो म्हणजे कोणता आहे, हिस्ट्री अँड एलिमेंट्स ऑफ द नॉव्हेल हा एक कंटेंट आहे, पहिला भाग आहे, ज्या भागाचा अभ्यास किंवा ज्या भागाबद्दलची माहिती आज आपण घेणार आहोत. देन सेकंड जो भाग आहे, टाइप्स ऑफ द नॉव्हेल्स अँड नॉव्हेल्स रिटन बाय द नॉव्हेलिस्ट, कादंबरीचे प्रकार आणि त्या कुणी लिहिल्या, याचा हा दुसरा भाग असा आपण डिव्हाइड करूया म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला समजेल. सो लेट्स टेक द इन्फॉर्मेशन अबाउट द एलिमेंट्स ऑफ द नॉव्हेल्स. सो फर्स्ट एलिमेंट जो काही आहे तो आहे थीम. टोटल नंबर ऑफ एलिमेंट्स किती आहेत तर 6 आहेत. थीम, प्लॉट, कॅरेक्टर, सेटिंग, कॉन्फ्लिक्ट अँड लास्ट जो आहे तो आहे लँग्वेज अँड स्टाईल. नेमकं काय आहे ते एलिमेंट्स, घटक काय आहे, त्या घटकांचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी आजच्या या ऑनलाईन लेक्चरमध्ये घ्यायचा आहे. सो लेट्स सी द फर्स्ट एलिमेंट, दॅट इज थीम. थीम, सेंट्रल आयडिया इन द नॉव्हेल. व्हॉट इज मीन बाय थीम, कशाला थीम म्हणायचं आहे या ठिकाणी, तर त्या कादंबरीची मध्यवर्ती संकल्पना जी काही आहे ती संकल्पना म्हणजेच सेंट्रल आयडिया ऑफ द नॉव्हेल. थीम is expressed, how it is expressed, that word is important which is underlined here, nutshell. That word may be asked for your objective questions म्हणतो आपण त्याला. सो थीम म्हणजे काय तर सेंट्रल आयडिया इन द नॉव्हेल, सेंट्रल आयडिया ऑफ द नॉव्हेल अँड इट इज expressed in nutshell. If you overlook the previous year's exam question papers, then you will find out that objective is based on this theme. Central idea, that may be a particular word you have to choose there, or another word is that theme is expressed in a nutshell. What is meant by nutshell? Nutshell, it means in short म्हणतो आपण त्याला, कमीत कमी शब्दामध्ये ती व्यक्त केली जाते. एव्हरी टाइम आय गिव्ह द एक्झाम्पल्स टू माय स्टुडंट्स अबाउट द पिक्चर म्हणतो आपण, एखादा चित्रपट किंवा मूवी जो काही पाहतो आपण, त्याचं एक्झाम्पल मी या ठिकाणी देतो. किंवा एक्सप्रेस करायचे, मी कशी एक्सप्रेस करायचे, दॅट इज द मिनिमम वर्ड्स. वी विल सी अ मूवी, एखादा आपण चित्रपट पाहतो आणि पाहिल्यानंतर ऑन द नेक्स्ट डे यू विल मीट युअर फ्रेंड्स, मित्राला भेटता त्या ठिकाणी तुम्ही, आणि तो मित्र विचारतात काल काय केलं, त्यावेळेस तुम्ही सांगता की आय वेंट टू वॉच द मूवी. मग तुम्ही काय करता, काय चित्रपटामध्ये, ही विल आस्क, युअर फ्रेंड विल आस्क यू व्हॉट इज देअर, हाऊ वॉज द मूवी, देन द मूवी विच यू वॉच, जो चित्रपट तुम्ही पाहिला नियर अबाउट 2.5 hours, 2.5 तासाचा चित्रपट, यू विल एक्सप्रेस इट विदिन 5 minutes. तुम्ही तो चित्रपट 5 मिनिटांमध्ये व्यक्त करता किंवा एक्सप्रेस करता. दॅट इज द थीम, दॅट इज द सेंट्रल आयडिया ऑफ द नॉव्हेल्स. अँड हाऊ यू विल एक्सप्रेस इट, इट इज एक्सप्रेस्ड इन नटशेल.
keep in your mind, nutshell, that word is important here. Then मग ती थीम नेमकी काय आहे? सो थीम मे बी बेस्ड ऑन फिलॉसॉफिकल स्टेटमेंट और ट्रूथ. हा जो काही घटक आहे किंवा हा जो काही कंटेंट आहे, त्या कंटेंटमध्ये नेमकं काय आहे? तो दॅट मे बी अ स्टेटमेंट, एखादं विधान असेल, फिलॉसॉफिकल स्टेटमेंट असेल, किंवा एखाद्या सत्य घटनेवर आधारित त्या ठिकाणी ती आधारलेली असेल. एखाद्या सत्य घटनेवर, एखाद्या चित्रपटामध्ये तुम्ही जाता बघण्यासाठी, त्यावेळेस ऍट द बिगिनिंग ऑल द कॅरेक्टर्स आर रिसेम्बल्स, एक सुरुवातीला सूचना दिलेली असते त्या ठिकाणी की सगळे पात्र काल्पनिक आहेत, त्याचा वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. दॅट इज द स्टेटमेंट. ते या ठिकाणी मांडण्यात सुरुवातीलाच मांडलेलं तरी नेमकं ती कशावर आधारलेली आहे. सो दॅट मे बी अ philosophical statement, or that may be based on the true incident which is occurred in the society. ती विचार केलेली, व्यक्त केलेली सेंट्रल आयडिया किंवा जे लिहिलेला जो काही कंटेंट आहे तो एखाद्या सत्य घटनेवर आधारित असू शकतो किंवा एखाद्या काल्पनिक घटनेवर आधारित असू शकतो. इज इट क्लिअर? देन नॅरेशन ऑफ सिरीज ऑफ इव्हेंट्स इन द स्टोरी. या ठिकाणी ज्यावेळेस थीमचा विचार केला जातो त्यावेळेस इट इज रिटन इन द नॅरेटिव्ह फॉर्म. नॅरेशन ऑफ सिरीज ऑफ इव्हेंट्स इन द स्टोरी. And what in that particular process characters acting in the setting. थोडक्यात व्यक्त होऊ शकणारी ही कादंबरीची मध्यवर्ती कल्पना असते. विशिष्ट पार्श्वभूमीवर कथेतील घटनांच्या किंवा पात्रांच्या अभिव्यक्तीतून लेखक एक तत्वज्ञानात्मक विधान किंवा सत्य मांडत असतो. द रायटर, द नॉव्हेलिस्ट कॅन फोर्सफुली मेड देअर, काय करतो तो? बाय युजिंग द कॅरेक्टर्स, जे काही पात्र आहेत त्या पात्रांच्या अभिव्यक्तीमधून ती विधान किंवा ते सत्य तुमच्या समोर मांडत असतो. या कथेतील मालिकांची शृंखला ही निवेदनाच्या स्वरूपामध्ये मांडली जाते. नॅरेशन ऑफ सिरीज ऑफ इव्हेंट्स, ही कथा किंवा ही काही स्टोरी आहे that was not ended in one episode. It is divided into parts. It is divided into sections. खंड 1, खंड 2, part 1, part 2 किंवा chapter 1, chapter 2. As I take the example of our novels which are prescribed in our textbook. आपल्या 3 कादंबरी आहेत ज्या आपल्या सिलेबसला आहेत. टू सर्व विथ लव्ह आहे, अराउंड द वर्ल्ड इन 80 days आहे, द साइन ऑफ 4 आहे. सो दीज नॉव्हेल्स आर narrated in the chapters. There are so many chapters are there. तसं ही जी काही थीम आहे किंवा हे जे काही कंटेंट आहेत, पहिला जो एलिमेंट ऑफ द नॉव्हेल आहे, यामध्ये तुम्हाला या स्क्रीनवर जे काही 5 एलिमेंट दिसत आहेत, 5 पॉइंट दिसत आहेत. यू हॅव टू पे ऑन दिस कॉन्सन्ट्रेशन. यू हॅव टू पे कॉन्सन्ट्रेशन ऑन दीज 5 एलिमेंट्स. ओके. देन सेकंड एलिमेंट दॅट वी नीड, प्लॉट, ज्याला आपण मराठीमध्ये कथानक असं म्हणतो. काय म्हणतो याला? कथानक. कथानक म्हणजे काय असतं? कथानक म्हणजे काय असतं? कथानक म्हणजे सिरीज ऑफ इव्हेंट्स म्हणतो. काय त्या ठिकाणी? सिरीज ऑफ इव्हेंट्स आहे. प्लॉट कन्सिस्ट, हाऊ प्लॉट इज कन्सिस्ट? अ सिरीज ऑफ इव्हेंट्स, मालिकांची शृंखला म्हणजे कथानक. Story or course of events that make up the themes. या प्लॉट मध्ये, या कथानकामध्ये ज्या इव्हेंट्स घडतात, ज्या घटना घडतात, त्या कशा घडतात? ड्यू टू द कॉन्फ्लिक्ट, आयदर दॅट इज इंटरनल और एक्सटर्नल. आत्मिक संघर्ष असेल किंवा बाह्य संघर्ष असेल, या संघर्षाच्या मुळे या ठिकाणी आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या घटना घडत असतात. एका शृंखलाची मालिका आहे. कथानक म्हणजे मालिकांची किंवा घटनेची एक शृंखला आहे. यामध्ये अनेक शृंखला असतात. देअर आर सो मेनी इव्हेंट्स आर कंबाइंड इन प्लॉट. या प्लॉट मध्ये, या कथानकामध्ये अनेक मालिकांची शृंखला एकत्रितपणे गुंफलेल्या असतात. आणि ह्या इव्हेंट्स का तयार होतात? तर दॅट मे बी क्रिएटेड ड्यू टू द इंटरनल और एक्सटर्नल कॉन्फ्लिक्ट म्हणतो आपण.
आत्मिक किंवा बाह्य संघर्षामुळे या ठिकाणी काय होत असतात, या इव्हेंट्स घडत असतात. मग या इव्हेंट्स ज्यावेळेस घडतात किंवा हे जे काही प्लॉट असतात, ज्याला आपण कथानक असं म्हणतो, ते कथानकाचं कसं असेल ते, दॅट मे बी अ सिम्पल ऑर कॉम्प्लेक्स प्लॉट. या ठिकाणी कथानक हे जे काही आहे, हे कथानक एक सिंपल असेल किंवा कॉम्प्लेक्स प्लॉट असेल. म्हणजे एकच मुख्य कथानक असू शकतं एखाद्या कादंबरीमध्ये, किंवा एकापेक्षा अनेक काय म्हणतो आपण त्याला, प्लॉट्स त्या ठिकाणी असू शकतात. बऱ्याच वेळेस काय होतं की आय विल ऑलवेज एक्सप्लेन, देर आर सो मेनी मूवीज दॅट व्हेन वी वॉच दिस, सम पीपल से आय डोंट अंडरस्टँड व्हॉट इज देअर एक्झॅक्टली. ज्यावेळेस एखादा चित्रपट बघतो आपण, बऱ्याच वेळेस when there are complex plots are included in that particular movie, we don't understand exactly why he was killing him, what is the reason. चित्रपट पाहिल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळत नाहीत की why he was killing him, कशामुळे त्याने मारला असेल, or even we don't understand the exactly what the producer presented there. मग अशा वेळेस काय असतं त्या ठिकाणी, there may be a complex plot, एकापेक्षा जास्त कथानक त्या ठिकाणी काय केलेले असतात, कंबाईन केलेले असतात. लेट्स टेक द एक्झाम्पल ऑफ द नॉव्हेल दॅट वी स्टडीड. आपण आपल्या सिलेबसची जी काही एक्झाम्पल आहे, कोणती घ्या, अराउंड द वर्ल्ड इन 80 days घ्या, किंवा टू सर्व विथ लव्ह घ्या, किंवा जी नेक्स्ट लास्ट नॉव्हेल आहे द साइन ऑफ 4 घ्या. काय प्लॉट काय आहे त्या नॉव्हेलचा, साइन ऑफ 4 शिकवली की नाही माहित नाही तुम्हाला या ठिकाणी. सो दॅट नॉव्हेल इज बेस्ड ऑन द डिसअपिअरन्स ऑफ द फादर. मेजर प्लॉट काय आहे या ठिकाणी, स्टीलिंग ऑफ द ट्रेजर, डिसअपिअरन्स ऑफ द फादर. पर्टिक्युलर चॅप्टरचा विचार जर केला, जो प्रिस्क्राईब केलेला आहे की कशा पद्धतीने ती काय म्हणतो आपण त्याला, ट्रेजर त्यांनी लुटली, संपत्ती लुटली, कशा पद्धतीनं त्या मेजर कॅरेक्टरचे जे काही वडील आहेत, डिसअपिअरन्स, मॅरिज फादर जे आहे ते कशा पद्धतीने नाहीसे झाले, गायब झाले. दॅट मे बी द प्लॉट. लेट्स टेक द एक्झाम्पल ऑफ टू सर्व विथ लव्ह. आपली जी काही कादंबरी आहे टू सर्व विथ लव्ह, व्हॉट इज द मेजर प्लॉट. यस, डू यू रिमेंबर समथिंग, दॅट टू सर्व विथ द लव्ह, दॅट मेजर प्लॉट काय आहे त्या ठिकाणी, कथानक काय आहे, बिहेवियर, स्टुडंट टीचर रिलेशनशिप. अलग लक्षामध्ये रॅसिझम आहे या ठिकाणी. या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. क्रिएट्स क्युरिओसिटी और इंटरेस्ट इन रीडर, दॅट इज इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन अबाउट द प्लॉट. यामध्ये काय होत आहे की प्लॉटमुळे, या कथानकामुळे जो काही वाचक आहे कादंबरीचा, त्या कादंबरीच्या वाचकाच्या मनामध्ये काय होते, उत्सुकता निर्माण होते. सो दॅट इज द सेकंड एलिमेंट दॅट वी डिस्क्राइब हियर, प्लॉट. देन द थर्ड एलिमेंट, कॅरेक्टर्स, पात्र आपण म्हणतो. काय पात्र आहेत, द रोल परफॉर्म बाय द कॅरेक्टर्स. कॅरेक्टर्स रिलेटेड टू द प्लॉट. आता सांगितलं की आपल्या कादंबरीमध्ये काय असतात, सिरीज ऑफ इव्हेंट्स असतात, प्लॉट्स असतात, कथानक असतात, आणि त्या कथानकाशी निगडीत हे पात्र या ठिकाणी महत्वाचे. रिलेटेड टू द प्लॉट्स, द कॅरेक्टर्स आर रिलेटेड टू द प्लॉट. कथानकाशी निगडीत ही पात्र असतात आणि त्यांचे जे काही वर्तन आहे, इव्हेंट्स टेक्स प्लेस ड्यू टू कॅरेक्टर्स बिहेवियर. त्या पात्राच्या वर्तनामुळे, त्या पात्राच्या बिहेवियरमुळे या ठिकाणी काय होत असतं, इव्हेंट्स तयार होत असतात. इव्हेंट्स टेक्स प्लेस ड्यू टू द कॅरेक्टर्स बिहेवियर. डिपिक्ट्स थंबनेल और वर्बल स्केच म्हणतो आपण त्याला. संक्षिप्त वर्णनापासून तपशीलवार तोंडी वर्णनापर्यंत असे सर्व प्रकारचे पात्राचे चित्रण या ठिकाणी केले जाऊ शकते. डिपिक्ट्स थंबनेल or verbal sketch of that particular character in front of you. The major thing, हे जे काही पात्र असतात त्या पात्राचे दोन प्रकार पडतात. एक मेजर कॅरेक्टर्स म्हणतो आणि दुसरा जो आहे तो मायनर कॅरेक्टर्स म्हणतो. मेजर आणि मायनर असे दोन प्रमुख प्रकार या ठिकाणी या आपल्या कॅरेक्टरचे पडत असतात. मेजर कॅरेक्टर जे मुख्य पात्र असतात, द स्टोरी मूव्स अराउंड द मेजर कॅरेक्टर्स. मायनर कॅरेक्टर्स आर ऑल्सो इम्पॉर्टंट देअर,
बट नॉट ॲज कम्पेअर टू द मेजर. एखादा चित्रपट बघतो आपण, त्या चित्रपटामध्ये वी विल सी सो मेनी पीपल्स, अनेक लोक पाहतो, बट वी जस्ट कीप इन अवर माइंड, वी जस्ट रिमेंबर ओनली दोज विच आर फोकस, मेजर कॅरेक्टर्स. मग मेजर कॅरेक्टर्स कोण कोण आहे त्या ठिकाणी? दोन पात्र या ठिकाणी असतात, नायक आणि खलनायक. जो नायक असतो त्याला प्रोटॅगॉनिस्ट असं म्हणतात, जो खलनायक असतो त्याला अँटॅगॉनिस्ट असं म्हणतात. सो मेजर कॅरेक्टर्स, प्रोटॅगॉनिस्ट त्या कादंबरीचा नायक असतो आणि त्या नायकाच्या अपोज जो असतो त्याला आपण अँटॅगॉनिस्ट असं म्हणतो. एवढीच माहिती तुम्हाला या ठिकाणी महत्वाची जी लक्षात ठेवायची. काय? कॅरेक्टर्स, देर आर टू टाइप्स ऑफ कॅरेक्टर्स, मेजर अँड मायनर कॅरेक्टर्स. मेजर कॅरेक्टर्स that is included protagonist and antagonist. Minor characters are also important there. ज्या पद्धतीने मूवीज असतात त्याच पद्धतीने कादंबरी सुद्धा असते. There are so many movies in which minor characters also played an important role. आलं लक्षामध्ये? Then let's take the example. To Serve with Love. Which are the major characters? किंवा अराउंड द वर्ल्ड इन 80 डेज घ्या, 80 दिवसामध्ये जगभराचा प्रवास. कोणते पात्र या ठिकाणी आहेत? मेजर कॅरेक्टर्स आहेत. व्हॉट डू यू थिंक? जस्ट रिकॉल द फर्स्ट, द पर्सन हु वॉज स्टार्टेड हिज जर्नी. राइट डाउन इन द कमेंट सेक्शन which are the major characters in around the world in 80 days. Let's see. बघूया किती जणांना माहिती आहे ते. राईट डाऊन इन द कमेंट सेक्शन द मेजर कॅरेक्टर्स किंवा दोज कॅरेक्टर्स विच आर इन्क्लुडेड इन अराउंड द वर्ल्ड इन 80 डेज. या कादंबरीमध्ये जे काही पात्र आहेत अराउंड द वर्ल्ड इन 80 डेज. लेट्स चेक युअर ओन नॉलेज. लेट्स येस, नो वन इज देअर. हाऊ स्वीट. शिकवलेलं नाही का तुम्हाला? नाही माहिती मला सर, वी डोंट अंडरस्टँड. येस, व्हेरी गुड. वन ऑफ द कॅन्डिडेट हॅज गिवन द रिप्लाय. औडा, फिलेस फॉग, डिटेक्टिव्ह फिक्स आर द मेजर कॅरेक्टर्स फ्रॉम द नॉव्हेल. कॉंग्रॅच्युलेशन्स. देन द नेक्स्ट, setting. That is also an important element of the novel. परीक्षेला हा घटक खूप महत्वाचा आहे. का महत्वाचा आहे? कारण या ठिकाणी सेटिंग म्हणजे काय आहे? दॅट इज द बॅकग्राऊंड ऑफ द स्टोरी अँड द ऍस्पेक्ट. जसे आपण एलिमेंट्स ऑफ द नॉव्हेल्स पाहतोय, कोणकोणते एलिमेंट्स होते आपल्याकडे? प्लॉट, लेट्स टेक द फर्स्ट थीम, प्लॉट, character, setting, conflict and language and style. These are 6 elements. बरोबर आहे. पण या ठिकाणी काय आहे? जी सेटिंग आहे, ज्याला आपण नेपथ्य वगैरे म्हणतो, बॅकग्राऊंड ऑफ द स्टोरी. या कथेचे किंवा सेटिंगचे दुसरे काही उपघटक आहेत. दॅट इज प्लेस, पिरियड, टाइम, क्लायमेट अँड लाईफस्टाईल. These are the aspects of the setting. And when you see, जर एखादं एक्झाम्पल जर तुम्हाला आलं परीक्षेला किंवा एखादा ऑब्जेक्टिव्ह जर या ठिकाणी विचारलं गेलं, सो यू हॅव टू कीप इन युअर माइंड. सपोज मॅच द पियर्स मध्ये कंटेंट आहेत. कॉलम ए कन्सिस्ट द सेटिंग आणि कॉलम बी मध्ये दुसरे काही कंटेंट आहेत. त्यामध्ये विचारतील, बरोबर आहे. दॅट मे बी रिगार्डिंग टू द नॉव्हेल, नॉव्हेलिस्ट असेल, एलिमेंट ऑफ द नॉव्हेल असेल आणि या ठिकाणी सेटिंग आहे ऑलरेडी. बरोबर आहे. सेटिंग इट इज वन ऑफ द एलिमेंट ऑफ द नॉव्हेल. आणि ऍस्पेक्ट्स कोणते आहेत? प्लेस, पिरियड, टाइम, क्लायमेट अँड लाईफस्टाईल. कथा किंवा ही जी काही स्टोरी आहे ज्या पार्श्वभूमीवर घडते त्याला सेटिंग असं म्हणतात. या सेटिंगचे अनेक पैलू आहेत, जसे स्थळ, काळ, वेळ, जीवनशैली, ऋतू म्हणतो. प्लेस, पिरियड, टाइम, क्लायमेट अँड लाईफस्टाईल. दीज आर दी ऍस्पेक्ट्स ऑफ द सेटिंग. हे ऍस्पेक्ट्स कुणाचे? सेटिंगचे, नॉट द एलिमेंट्स ऑफ द नॉव्हेल. पिक आउट द ऑड वर्ड्स. असं जर एखादं एक्झाम्पल आलं परीक्षेला की दिलेल्या गटामधील न बसणारं
काय म्हणतो आपण त्याला, गटात न बसणारा शब्द ओळखा. मुद्दे कोणते आहेत आपल्याकडे, थीम, प्लॉट, कॅरेक्टर, पिरियड. पिक आउट द ऑड वर्ड्स. You have to choose period. Why? Because it is not the element of the novel, it is the aspect of the novel. So concentrate on the aspect of the setting. Plots and characters are affected by the setting. Creates realistic atmosphere. या सेटिंग मुळे काय होतं, तर या सेटिंगचा प्रभाव रिअलिस्टिक ऍटमॉस्फिअर म्हणतो आपण. आपल्याला खऱ्या अर्थानं आपण तिथं आहोत की काय, वी फील दॅट वी आर एन्जॉईंग. जर कादंबरी जर आपण या ठिकाणी बघितली, अराउंड द वर्ल्ड इन 80 days, वी फील दॅट वी आर विथ हिम, विथ देम इन देअर जर्नी. आपण त्याच्या प्रवासामध्ये सोबत आहोत की काय. कॅन वी गो थ्रू द नॉव्हेल. पहिल्या कादंबरीचा जर आपण अभ्यास केला या ठिकाणी, की जर आपण ती कादंबरी वाचायला घेतली तो वी फील दॅट वी आर इन देअर जर्नी. आपण त्यांच्या प्रवासामध्ये होतो अशी भावना या ठिकाणी निर्माण होते. तो सेटिंग आहे. सेटिंगचा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी कोणता आहे, यू हॅव टू कीप इन युअर माइंड विच थिंग्स यू हॅव टू रिमेंबर दॅट. एक मिनिट, आय विल टेक द पॉइंटर टू. ओके, सो एक मिनिट बॅक प्रिव्हियस. हां, वी कॉन्सन्ट्रेट ऑन दिस कंटेंट. ओके, ऍस्पेक्ट ऑफ द सेटिंग कोणते, प्लेस, पिरियड, टाइम, क्लायमेट, लाईफस्टाईल. सेटिंग म्हणजे काय, दॅट इज द बॅकग्राऊंड ऑफ द स्टोरी. कथाची जी काही पार्श्वभूमी आहे, ज्या पार्श्वभूमीवर घडत असते ती पार्श्वभूमी म्हणजे या ठिकाणी सेटिंग आहे. ओके, देन कम टू द नेक्स्ट, कॉन्फ्लिक्ट, ज्याला आपण संघर्ष म्हणतो. दिस इज द फिफ्थ एलिमेंट ऑफ द नॉव्हेल. फिफ्थ एलिमेंट, पाचवा कंटेंट या ठिकाणी हा आहे कॉन्फ्लिक्ट. कॉन्फ्लिक्ट म्हणजे काय, संघर्ष म्हणतो आपण त्याला. संघर्ष खूप महत्वाचा आहे. ज्याच्या जीवनामध्ये संघर्ष नाही, दॅट इज माय ओपिनियन. ज्याच्या जीवनामध्ये संघर्ष नसतो तो प्रगती करू शकत नाही. का प्रगती करू शकत नाही, इफ ही रिसिव्ड ऑल द थिंग्स विदाउट एनी अटेम्प्ट, व्हॉट विल ही डू, नथिंग. ही विल नॉट अटेम्प्ट टू अचीव दॅट टार्गेट. तसंच या ठिकाणी कॉन्फ्लिक्ट हा जो काही कंटेंट आहे, हा कंटेंट खूप महत्वाचा आहे. का महत्वाचा आहे, इट इज इम्पॉर्टंट टू क्रिएट द क्युरिओसिटी अमंग द रीडर्स माइंड. जे काही व्ह्युअर्स आहेत, जे काही वाचक आहेत, त्या वाचकाच्या मनामध्ये उत्सुकता निर्माण करण्यासाठी हा संघर्ष खूप महत्वाचा आहे. आज आपण पाहतो, सिरियल्स पाहतो ऑन टेलिव्हिजन, देर आर डिफरंट चॅनल्स, वेगवेगळ्या मालिका असतात. उद्या काय घडतंय ही जाणून घेण्याची इच्छा आपल्याला खूप असते. एम आय राईट? व्हॉट इज हॅपन नेक्स्ट, हु विल विन द बेट, कोण जिंकणार उद्या, कोण मरणार, म्हणजे त्या मालिकेमध्ये इन कन्सर्न विथ द सिरियल्स म्हणतो मी तुम्हाला. काय घडतंय उद्या, ही क्युरिओसिटी जाणून घेण्याची मनामध्ये निर्माण झालेली लालसा आहे ती, तिला आपण कॉन्फ्लिक्ट म्हणतो. स्ट्रगल बिटवीन टू फोर्सेस इज कॉल्ड कॉन्फ्लिक्ट. संघर्ष कशाला म्हणायचं आहे, संघर्ष हा काय असतो, स्ट्रगल असतो. दोन फोर्सेस, परस्पर अपोजिट असणाऱ्या दोन घटकांमध्ये झालेला वाद किंवा संघर्ष. प्रोटॅगॉनिस्ट वर्सेस अँटॅगॉनिस्ट, नायक खलनायक, दोघांचे विचार भिन्न असतात. देर इज द स्ट्रगल बिटवीन प्रोटॅगॉनिस्ट अँड अँटॅगॉनिस्ट. मग हा स्ट्रगल जो काही असेल तो कसा असणार आहे, हा संघर्ष कसा असू शकतो, मॅन वर्सेस मॅन, मनुष्याच्या विरुद्ध मनुष्य, म्हणजे या दोघांमधला संघर्ष. जसं प्रोटॅगॉनिस्ट आणि अँटॅगॉनिस्ट मध्ये मॅन वर्सेस नेचर, समस्त मानवजात आणि निसर्ग यांच्यामध्ये असणारा हा संघर्ष असेल. मॅन वर्सेस सेल्फ, बऱ्याच वेळेस आपण पाहतो की एखादा व्यक्ती असतो, ही विल फाईट विथ हिमसेल्फ, त्याचा स्वतःशी संघर्ष असतो. मॅन वर्सेस सोसायटी असेल, मॅन वर्सेस फेट असेल, नशीब असतं, त्याचा संघर्ष नशिबाशी असतो. सो दॅट इज द कॉन्फ्लिक्ट म्हणतो आपण त्याला, हा संघर्ष आहे.
आणि हा संघर्ष खूप महत्वाचा आहे ॲज कम्पेअर टू ऑल द एलिमेंट्स. ॲज आय टेल यू, सगळे कंटेंट एलिमेंट्स खूप महत्वाचे आहेत. थीम आहे, प्लॉट आहे, कॅरेक्टर्स आहे, सेटिंग आहे, कॉन्फ्लिक्ट आहे, हे सगळेच महत्वाचे आहेत. का? दॅट गिव्स यू, दॅट अट्रॅक्ट्स द अटेन्शन ऑफ द रीडर म्हणतो आपण त्याला. हा जो काही वाचक आहे, या ठिकाणी कादंबरी, ॲज आय टेल यू, मी सांगितलं की कादंबरी ही जी काही आहे, इट इज अ लॉंग नॅरेटिव्ह फिक्शन. ही कादंबरी कशी आहे? इट इज लॉंग आहे इन कंपॅरिझन विथ अदर लिटरेचर फॉर्म्स म्हणतो आपण. इतर जे काही साहित्य आहे, कविता बघितली आपण, पोएम्स, हाऊ मेनी pages are there? 1, 2, 3, 4, that's it. We have the longest poem, one of the that is prescribed in our textbook. We have the longest poem. Yes, is there anyone? We have one of the longest poem prescribed in our textbook. आपलं जे काही टेक्स्टबुक आहे, त्या टेक्स्टबुक मध्ये अशी एक कविता आहे जी इट वॉज सो लॉंग इन कंपॅरिझन विथ अदर्स. इज देअर एनीवन हू कॅन रिमेंबर? येस, द इंचकेप रॉक. दॅट इज वन ऑफ द पोएम विच व्हेन वी कम्पेअर इट, ज्यावेळेस आपण याची तुलना करतो इतरांशी, सो इट वॉज रिटन इन बॅलेट फॉर्म म्हणतो. ती बॅलेट मध्ये लिहिलेली आहे, पोवाड्याच्या स्वरूपामध्ये लिहिलेली आहे ही कविता. येस येस येस, व्हेरी गुड. सो ही कविता इतर कवितेच्या तुलनेनं खूप मोठी आहे. तसं हा जो काही सेक्शन आहे आपला, कोणता सेक्शन या ठिकाणी म्हणतो आपण त्याला? व्हॉट आय एम गोइंग टू टेल यू. येस, कॉन्फ्लिक्ट खूप महत्वाचा आहे. कशासाठी महत्वाचा आहे? टू कॅप्चर द अटेन्शन ऑफ द रीडर, टू अट्रॅक्ट, टू क्रिएट द क्युरिओसिटी ऑफ द रीडर इन द माइंड ऑफ द रीडर. क्युरिओसिटी, जी उत्सुकता आहे अबाउट द प्लॉट, पुढे काय घडणार आहे हे त्याला खिळून ठेवण्यासाठी, त्या वाचकामध्ये कथानकाविषयी स्वारस्य किंवा कुतूहल निर्माण करण्यासाठी हा संघर्ष कामाचा असतो, महत्वाचा असतो. दॅट कॉन्फ्लिक्ट इज इम्पॉर्टंट टू अट्रॅक्ट द रीडर टू रीड मी अगेन अँड अगेन. डोंट मिस, डोंट स्किप द पेजेस. बरोबर आहे? आपण काय करतो अभ्यास करत असताना कंटाळा आला की हाऊ वी विल रीड नॉट पेइंग द अटेन्शन. वाचायला सांगितलंय ना, वाचा. काय वाचतोय? वी डोंट अंडरस्टँड का? बट व्हेन यू नीड टू अंडरस्टँड व्हॉट इज नेक्स्ट, हा ज्यावेळेस तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होईल ना, त्यावेळेस यू विल रीड इट केअरफुली टू अंडरस्टँड द रिझन. ओके, so that is conflict. And the last element that we need to take the information here, that is language and style. आजच्या या ऑनलाईन लेक्चर मधील शेवटची स्लाइड या ठिकाणी आहे की काय आहे या ठिकाणी लँग्वेज अँड स्टाईल, भाषा शैली म्हणतो आपण त्याला. लँग्वेज अँड टेक्निक युज्ड बाय द ऑथर इज कॉल्ड स्टाईल. द लास्ट इयर, आय थिंक जुलै 2024 पेपर मध्ये हा ऑब्जेक्टिव्ह आहे वाटतं. स्टाईल, language and technique used by author is called style. Use of extensive vocabulary and phrases, use of linguistic devices to make narration effective. Besides texture, create the impact on reader. कथेचं वर्णन करण्यासाठी लेखकाने काय केलेली, वापरलेली जी काही भाषा आहे किंवा जे टेक्निक आहे, जे तंत्र आहे, ते तंत्र म्हणजेच भाषा शैली आहे. लँग्वेज अँड स्टाईल म्हणतो आपण त्याला. लेखक कथानक लिहित असताना व्यापक शब्द संग्रहाचा वापर करतो. यूज द एक्सटेन्सिव्ह व्होकॅब्युलरी म्हणतो आपण. बऱ्याच वेळेस या ठिकाणी आपण बघतो कवितेत आपण अभ्यास केले आहे, दे आर द वर्ड्स विच डोंट एव्हर रीड इन आवर लाईफ. एक्सटेन्सिव्ह व्होकॅब्युलरी त्या ठिकाणी यूज केलेली असते, फ्रेजेस यूज केलेले असतात त्या लेखकाने, त्या नॉव्हेलिस्टने. पोएट असेल तर कवितेमध्ये तो करणार. लेखक कथानक लिहिताना जो व्यापक शब्द संग्रहाचा वापर करून मोजक्या किंवा मार्मिक शब्दामध्ये कथेतील घटनांचं वर्णन करतो, जेणेकरून वाचकाच्या मनामध्ये काय होते, उत्सुकता निर्माण होते.
बरोबर आहे. टोटल नंबर ऑफ 8 poems are there. Am I right? Total number of 8 poems are prescribed in our syllabus. Yes, बरोबर आहे. So which is the easiest one? I will ask you. Why? I will explain the reason why that was so easy. Total number of 8 poems are there. That is prescribed in your syllabus. तुमचा जो काही सिलेबस आहे त्या सिलेबस मध्ये टोटल नंबर ऑफ 8 poems आहेत. बरोबर आहे. Among them which is one of the easiest as per you म्हणतो मी तुम्हाला, not all. And then I will explain the reason why that was easiest one. Yes, is there anyone who can recall all the 8 titles of the poem? Yes. We have limited time. We have studied all these things. This online lecture series is just a revision. Okay, I will tell you. The first poem is, which is the first poem? The Song of the Open Road. Second poem, Indian Viewers. Third poem, The Inchcape Rock. Fourth poem, Have You Earned Your Tomorrow? Fifth poem, Father Returning Home. Sixth poem, Money. Seventh poem, yes, She Walks in the Beauty. And the last, Small Towns and River. So among them, which is easy? Most of the pupils, जर कोणी अभ्यास केलेला असेल आपल्यापैकी, 70% answers is किंवा प्रेफरन्स. आय विल टेल यू द प्रेफरन्स ॲज पर यू. प्रत्येकाच्या दृष्टिकोनातून ते वेगळे असतील, पण पहिल्या 3 कोणत्या पोएम असतील ते मी तुम्हाला सांगू शकतो. कोणते असतील? द फर्स्ट पोएम दॅट इज इंडियन व्ह्युअर्स. सेकंड पोएम फादर रिटर्निंग होम. थर्ड पोएम इंचकेप रॉक. दॅट इज द सिक्वेन्स ऑफ, ज्यावेळेस आपण काठिण्य पातळी किंवा आकलन म्हणतो त्याला. येस, फादर रिटर्निंग होम. काही इंडियन व्ह्युअर्स सोपी वाटली असेल का? द व्होकॅब्युलरी विच इज युज्ड बाय द पोएट. त्या वाचकाने, त्या लेखकाने, त्या कवीने वापरलेली जी काही भाषा शैली असेल ती जर तुमच्या भाषा शैलीशी निगडीत असेल, व्हॉट एव्हर युअर लँग्वेज मे बी, तुमची जी काही भाषा आहे स्वतःची, त्या भाषा शैलीशी जर निगडीत असेल तर निश्चितपणे तो कंटेंट तुम्हाला समजतो. का? यू आर फॅमिलियर विथ द वर्ड्स. त्या शब्दांशी तुम्ही परिचित असतात, ते तुम्हाला माहिती असतात. अँड यू कॅन रिकॉल द सेंट्रल आयडिया इझिली. ओके, सो in this today's session of online lecture, we took the information about the history of novel. Basic concept. History novel मध्ये काय बघितलं आपण की जो 18व्या शतकाचा इतिहास आहे, that 18th century gives 2 literary forms. 2 फॉर्म्स या ठिकाणी दिलेले आहेत, पिरियडिकल एसेज अँड नॉव्हेल. नॉव्हेल म्हणजे काय आहे याची माहिती सांगितली. हाऊ नॉव्हेल, one thing that we forget to give the information, that in the 18th century novel became so popular in comparison with periodical essays and what we say other forms of the literature. या 18व्या शतकामध्ये नॉवेल्स खूप प्रसिद्ध झाल्या होत्या. Why? I have mentioned the reason in our classroom. Other students knows about this? Why novel became so popular? Yes, is there anyone who can tell me? The novels became so popular. Why? Because of the industrial revolution. या ठिकाणी काय झालं होतं? क्रांती घडून आली होती. इंडस्ट्रियल रिव्हॉल्युशन, औद्योगिक क्रांती घडून आली होती. आणि त्याचा इफेक्ट काय झाला? मशिनरीज वी आर प्लांटेड इन द फॅक्टरी. कारखान्यांमध्ये, मोठमोठ्या कंपन्यांमध्ये मशिनरीज प्लांट केल्या गेल्या. अँड द पीपल्स गेट अ लेजर टाइम. लोकांना काय झालं?
वेळ मिळाला, they get free time and that time they use it for what? Reading. So that is the thing that I need to share with you. In tomorrow's lecture, उद्याचं काही लेक्चर आहे, त्या लेक्चर मध्ये we will see the second part of the as I told you the chapter. उद्याच्या लेक्चर मध्ये keep on the same time. And one more important thing, those who are new on this channel, just subscribe it for you, not me. I'm not going to tell you to subscribe. For what? To get the link of, get the notification of the lectures when we start. ज्यावेळेस आपण नवीन लेक्चर तयार करतो, घेणार आहोत, त्याची लिंक तुम्हाला तात्काळ मिळते when you press the bell icon and subscribe it. So that is the reason why I am going to tell you to subscribe the channel. आणि सबस्क्राईब केल्याने फरक काही पडत नाही. And always write down your comments. How was the today's lecture? आजचं लेक्चर कसं होतं? Do you understand it? If you like, then write down in the comment section yes or press the like button. What happened here? त्या ठिकाणी जर शिकवलेला कंटेंट जर समजला असेल, so I will feel good. That is important for us. And this online series that we have started from today, it is not for any particular काम आपण त्याला, not to earn something. This is for you. Okay? So we will stop here. आज आपण थांबूया त्या ठिकाणी. Keep ready on tomorrow at 6 p.m. We will see the second part of the story. And another important thing, those students who are new, they can share this link of this YouTube channel to their friends. That's why it may be beneficial for them. त्यांच्यासाठी हे निश्चितपणे फायद्याचं ठरेल. And I will try to recover. And there is the delay in the screen, so I will find out some solution why it was being take near about 10 to 15 seconds च्या आसपास delay taken होतं. So I will find out the reason and we will meet up again in our tomorrow's session. So tata, bye bye, thank you very much. We will stop here.